सासूबाई चाय. गे बाई माझे. अगो इतक्या काय लाजावया, ती घरची सून नाही, मुलगी अस मुलगी. गो पोरा चाय. हा माका ना चायत ना दुधाची साय घाल, माका खूप आवडता. गो बदलच के का तो कार्यक्रम लाय मुगो. नाही माका ना ते सिरियल आवडत नाही. माका ना टॉम एंड जेरी खूप आवडता. मी तुमका काय मम्मी म्हणा काय रोज, म्हणजे कसा अजून बहीण जवळ पुळावला दिसता. पोरा काय केलंस त्याचा. गो काय झाला. तुमची जिला सांगा, तू माझ्या कळी घेता. मी ते का गुड नाही झाले. हा पप्पांकच नाव सांगतले तुझं मी. काय झाला काकी. माझ्या मम्मी काय बोलायचं नाही. जिमाक जाते मी, जिमाक. एका बुक्कीतच गार करतोय. तुम्ही गप्प बसा मम्मी. काय झालं रे. हा मी बाजारात गेलेलो आहे. हो असंच गेलेलो आहे. हा ते गावडे काकू मका म्हणा होते, सावतांची सून अशी मार्केटच्या भाजी आवडी दिली बाजारात. मी म्हणलं कानपाट फोडून टाकतले तुमचा. हा मी असंच तडक्या फोड बोलते. मी घराकडे सुद्धा मी असंच जाय भाजी आडू. घरची मुलगी आहे मी, घरची मुलगी.